नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. शिरसी श्री मारिकांबा देवील्या जात्रेक पावसाचे विघ्न. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याची अति व्हडशी प्रसिद्ध जात्रा म्हणल्यार शिरसी श्री मारिकांबा देवी जात्रा. पण या जात्रेक अचानक व्हड झडमड्यान आणि विजाच्या कडकडाटान या जात्रेक पावसान विघ्न हाडले. या पावस वाऱ्यान प्रवेशद्वाराचो मंडप कोसळून सकयल पडले. ही घटना घडली इतलेच न्ही तर या जात्रे निमित्यान गायिल्ली तरतरेची दुकानाचे माटव वाऱ्यान हुबून भिजून लाखो रुपयाचे नुकसान झाले. हे नुकसान त्या दुकानाच्या मालकाक सोंसचे पडले. सांजे वेले अचानक पावस पडले वेळार लाखांशी भक्त श्री देवील्या देवस्थान आवारात आणि आजूबाजूच्या आवारात जमील आशिल्ले. हो पावस वारो शिरसी तालुक्यातच न्ही तर मुंडगोड, हळयाळ, सिद्धापूर भागात सुद्धा पडलो. हेच पयलीं या जात्रेक असो पावस पडिलो जाल्यार मंडप मोड पडचो हो एक देविलो कसलो तरी अपायकारी संकटाची पूर्व सूचना असे काही भक्त आपलो अभिप्राय व्यक्त करतात. तर काही जण या देवस्थानाच्या कार्यकारी मंडळीन श्री देवीली समर्पक अशी विधिविधानाची पूजा अर्चा होम हवन असली शास्त्रोक्त अशी पारंपरिक विधान केले ना जावन अशी घडला असे म्हणतात. कितें जाल तरी श्री मारिकांबा देवीन सगळ्या भक्ताचेर कृपा करून सगळ्या समाजाच्या लोकांचेर इतलेच न्ही तर अख्ख्या विश्वात सगळे सुखी राहू आणि भक्ताल्या हातीन देवीची योग्य ती सेवा करून घेऊ. जोकल पुढे कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरीत प्री-KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382 266598. मोबाईल नंबर 9480789670. काश्मीर फाईल फिल्म प्रत्येक भारतीय नागरिकान पळोवचे कर्तव्य. कारवार. काश्मीर फाईल हे फिल्म सध्या गाजता कारण काश्मीरात 370 कलम काढल्यानंतर जो जोश भारतीय नागरिकाक जाल्लो त्या जोशातूच हे फिल्म काढला. प्रत्येक नागरिकान पळोवसारखे हे फिल्म आसा असे फिल्म पळयले म्हणतात. काश्मीर पंडिताचेर जाल्ले दौर्जन्य आणि दुरंत घटनेची साक्ष म्हणल्यार हे चित्रीकरण. भारतीयाचेर कशी जुलूम जबरदस्ती हिंसा तितूंत दाखयला म्हण हे काश्मीर फाईल फिल्म सगळ्यान पळोवं जाय अशें सार्वजनिकांनी म्हणणें आसा.
खाद्य तेलाचे भाव मळबाक भिडले. कारवार. रशिया युक्रेन युद्धाच्या परिणामान सध्या बाजारात खाद्य तेलाचे भाव वाढिल्ल्यान सार्वजनिकांक खर्चात अनेक भर पडला. कारवारच्या काही सुपर मार्केटात खाद्य तेलाचो संग्रह कमी जावन ग्राहकांक खूप किंमत दिवन तेल खरेदी करचे पडटा. रशिया युक्रेन युद्ध सुरू जावचे पयलीं खाद्य तेलाचे दर प्रति केजीक 140 रुपयेच्या आसपास आशिल्ले. किरकोळ किराणी दुकानात आणि सुपर मार्केटात जास्त फरक नाशिल्लो जाल्यार या युद्धानंतर काही दिवसातच 40 रुपये ते 50 रुपये भाव वाढले. सूर्यकांती तेला पॅकेटाची किंमत 140 रुपये ते 150 रुपये आशिल्ली. पण आता मार्केटात या तेलाचो संग्रह ना जावन शेंगा तेल आणि इतर तेलाक मागणी जाला. विश्वात सूर्यकांती रशिया आणि युक्रेनात जास्त लागवड जावन थिंच्यान सप्लाय जाताले. आता या युद्धा कारणान तेलाचो व्यवहार सगळोच बंद जाला. तेजेन सार्वजनिकांक खूप त्रास सहन करचे पडटा. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. अंकोलात शिक्षक नौकर संमेलन आणि सावित्रीबाई फुले यादस्तिक दीस आचरण. अंकोला. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या स्वातंत्र्य संग्राम स्मारक भवनात आज सभापती मान्य बसवराज होरट्टी, शिक्षण मंत्री मान्य BC नागेश, जिल्हा प्रौढशाळा मुख्याध्यापक, पदवीपूर्व उपन्यासक हेमी हजर रावन शिक्षक नौकर संमेलन आणि सावित्रीबाई फुले दीस यादस्तिक निमित्यान संमेलनात भाग घेयले. या वेळार उलयतना तेमी म्हणले की शिक्षकाक योग्य ती सवलत मेळूं जाय. तेमी सेवकर्ज कडेन वातावरण बरें उरूं जाय. अनुदानित शाळेक जायती आर्थीक मदत मेळूं जाय. शिक्षणाक जायती आवश्यक उपकरणां उरूं जाय अशें तेमी सांगले. त्या वेळार स्वातंत्र्य संग्राम भवनाक नूतनीकरण करचो भरोसा दिलो. या कार्यक्रमाक शिक्षण खात्याचे अधिकारी, शिक्षक आणि शिक्षिका हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.